जुना पुणे मुंबई महामार्गावर हायवा डंपर पलटी झालाय. पलटी झालेल्या डंपर खाली चिरडून एका तरुणाचा जागीच मृत्यू झालाय, तर दुचाकीवरील एक तरुण गंभीर जखमी झाला आहे. अपघातात बाजूला फेकला गेल्याने तो बचावलाय. हा अपघात लिम फाटा तळेगाव दाबाड येथे झालाय. प्रसाद बारगडे असे अपघातात मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव आहे. नितीन शांताराम माने असे दुचाकीवर जखमी तरुणाचे नाव आहे. प्रसाद आई वडिलांना एकुलता एक मुलगा होता. तो आंबे येथील डॉक्टर डी वाय पाटील स्कूल ऑफ इंजिनिअरिंग मध्ये मेकॅनिकल इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षात शिक्षण घेत होता. प्रसाद आणि नितीन सोमवारी दुपारी वलेकरवाडी चिंचवड येथे आले होते. तेथून ते दुचाकीवरून तळेगावकडे जात होते. तळेगाव बाजूकडील देहू रोड बाजूकडे जात असलेल्या हायवाची लिम फाटा येथे विरुद्ध बाजूने येत असलेल्या दुचाकी जोरदार धडक बसली. या अपघातात हायवा रस्त्यावर पलटी झाला. प्रसाद दुचाकीसह हायवा खाली सापडला, त्यात तो जागीच ठार झाला. क्रेन व जेसीपीच्या साह्याने हायवा बाजूला केल्यानंतर प्रसादचा अडकलेला मृतदेह बाजूला काढण्यात आला. दुचाकीवर मागे बसलेला त्याचा मित्र बाजूला फेकला गेल्याने सुदैवाने बचावलाय.